नमस्कार, आपण पाहतोय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सिंधुदुर्गातील सर्व हत्ती वनतारात पाठवणार, दीपक केसरकर यांची माहिती। बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न, आरोपींच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या। आणि गोपीचंद पडळकरांविरुद्ध जिल्ह्यात राष्ट्रवादी आक्रमक। आता पाहूया सविस्तर बातम्या। संजय राऊत यांचं अधिकचं प्रेम कोणावर आहे सर्वांना माहीत आहे। मी राष्ट्रवादीमध्ये असताना मी जेव्हा पवार साहेबांना भेटायला जायचो तेव्हा संजय राऊत तिथे बसलेले असायचे। शिवसेनेला जे काही नुकसान झालंय ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय। पाहूयात। हे बघा, माझी मुलाखत काय संजय राऊतांच्या विरोधात असू शकत नाही किंवा त्यांच्याबद्दलही असू शकत नाही। त्यांचं अधिकचं प्रेम हे कोणाबरोबर आहे हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे। आणि अनेक वेळेला मी ज्याला राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला सुद्धा मी ज्या वेळेला पवार साहेबांना भेटायला जायचो त्यावेळेला संजय राऊत तिथं बसलेले असायचे। त्याच्यामुळे त्यांचं प्रेम हे सर्वश्रुत आहे आणि कोणी कोणावर प्रेम करावं त्याच्यावर कुठलंही बंधन नाही। आणि त्याच्यामुळे खरं तर शिवसेनेला जे काही नुकसान झालं ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे। त्यांच्या बोलण्यामुळे अनेक कार्यकर्ते दुखावले गेले, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे। आता त्यांना त्यांचा पक्ष आहे, त्यांनी आपल्या पक्षाबद्दल बोलावं, आमच्याबद्दल त्यांनी बोलण्याचं काहीही कारण नाही असं मला स्वतःला वाटतं। कुडाळ शहरातील मोकाट जनावरांमुळे नागरिक हैराण झालेले असताना कुडाळ नगरपंचायतीचा कोंडवाडा मात्र रिकामाच आहे। पान बाजारातील नगरपंचायतीच्या इमारतीत असलेल्या या कोंडवाड्यात एकही जनावर कोंडलेलं नाही। कोंडवाड्याची दुरावस्था असून तिथं ना जनावर आहे ना त्यांच्यासाठी चारा पाण्याची कोणती व्यवस्था। मागील अनेक दिवसांपासून कुडाळ बाजारपेठेत मोकाट जनावरांचा सुळसुळाट सुरू झाला आहे। त्यामुळे भाजी विक्रेत्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय। तसंच रस्त्यावरती बिंदासपणे फिरणाऱ्या या जनावरांमुळे वाहन चालकांनाही अडथळा निर्माण होत आहे। त्यामुळे अपघात होण्याची शक्यताही वाढली आहे। सिंधुदुर्गातील केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्ती वनतारामध्ये पाठवण्यात येणार आहेत। हे हत्ती जर तिकडे गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं होणारं नुकसान थांबेल असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे। पाहूयात। या संदर्भात माझी मीटिंग 2 दिवसापूर्वीच वनमंत्र्यांच्या बरोबर होती। काही कारणामुळे ती येत्या आठवड्यामध्ये होणार आहे। त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वनतारा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्व हत्ती, केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्तींना तिथं पाठवण्यात येईल। ज्यावेळेला आमची मीटिंग होईल त्यावेळेला या गोष्टींवर मी भर देईन। आणि आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की चांगली काळजी ही प्राण्यांची त्या ठिकाणी घेतली जाते। तर त्याच्यामुळे हे हत्ती तिथे गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं आज जे नुकसान होईल ते पुढच्या काळामध्ये टळू शकेल। त्याच्यामुळे तो एक चांगला मार्ग उपलब्ध आहे आणि त्या मार्गाचा अवलंब व्हावा अशी माझी मागणी आहे। उबाटा उमेदवाराच्या विरोधात आम्ही निवडून आलो, जनमत आमच्या सोबत आहे, लोक आमच्या बरोबर आहेत असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे। एक आपण लक्षात घ्या की त्यांच्या उबाटाच्या उमेदवाराच्या विरोधात आम्ही निवडून आलेलो आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला जनमत प्राप्त आहे। लोक आमच्या बरोबर आहेत, लोकांचं पूर्ण पाठबळ आमच्या बरोबर आहे आणि बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार सुद्धा हे आमच्या बरोबरच आहेत। म्हणून लोकांनी एवढं प्रचंड बहुमत आम्हाला दिलेलं आहे आणि हे बहुमत घेऊन लोकांची सेवा करायची आहे। अशा प्रश्नांची उत्तरं देत राहण्यापेक्षा लोकांची अधिक सेवा करणं, त्यांची कामं करणं ह्याला आम्ही अधिक प्राधान्य देतो। कुडाळ तालुक्यातील झारामध्ये बँक ऑफ इंडियाचं एटीएम फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला होता। या प्रकरणातील संशयित आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत। पाहूयात। कुडाळ तालुक्यातील झारा येथील बँक ऑफ इंडियाचं एटीएम फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केलेल्या 5ही आरोपींचे मुसक्या पोलिसांनी, जिल्हा पोलिसांनी आवळलेले आहेत। या 5ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि आज त्यांना न्यायालयासमोर हजर करणार आहे। या 5ही आरोपींकडनं साधारण 27 एटीएम, त्याचबरोबर एटीएम फोडण्यासाठी जे वापरण्यात येतं त्याच्यासाठी जे त्यांनी वापरलं ते गॅस कटर, अशा काही वस्तू पोलिसांनी हस्तगत केलेल्या आहेत। ह्या एटीएमची 1 महिन्याच्या पूर्वी ह्या आरोपींनी टेहळणी करून कुठे आहे ते एटीएम आणि कसं फोडता येईल
याबाबतची सगळी त्यांनी खातरजमा करून घेतली होती. त्यानंतर प्रत्यक्ष हे सगळे आरोपी ते ATM फोडण्यासाठी तिथे आले होते. मात्र सतर्कतेमुळे हे आरोपी ATM फोडू शकले नाहीत. मात्र फोडण्याचा प्रयत्न करणारे हे आरोपी, ह्या आरोपींना, पाचही आरोपींना जिल्हा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींमध्ये किरण बाळू चव्हाण, वय वर्ष 29, राहणार वनगळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. त्यानंतर विजय दीनानाथ जाधव, वय 19, राहणार वनगळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मारुती गोविंद सुरवसे, वय 19, सध्या राहणार वनगळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मूळ राहणारा कोराळ, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद येथील आहे. त्यानंतर चौथा आरोपी जो आहे तो समाधान शहाजी यादव, वय वर्ष 27, हा बाबुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे राहणार आहे. आणि पाचवा आरोपी हा औदुंबर राजकुमार शेलार, वय वर्ष 27, राहणार पळसदळे, इंदापूर, जिल्हा पुणे. असे हे सर्व पुण्याचे आरोपी आहेत. तरुण असे 19 वयापासून ते 29 वर्षापर्यंत असे हे तरुण सर्व आरोपी आहेत. आणि यांनी हा प्रयत्न केला होता. मात्र 24 तासाच्या आत या सर्व आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. आणि हे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. यांची चौकशी सुरू आहे. यांच्यासोबत अजूनही काही आरोपी होते का, अजून टोळी आहे का, हेही पाहण्याचं काम पोलीस करत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आत्ताच पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिलेली आहे. आणि आत्ता ह्या सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यासाठी घेऊन गेलेले आहेत. लवमाडेश्वर, कोकण सात लाईव्हसाठी सिंधुदुर्ग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टी सावंतवाडी विधानसभा यांच्या वतीनं जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा रविवार 28 सप्टेंबरला आयोजित करण्यात आली आहे. भारत देशाचे लाडके आणि लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबर 2025 रोजी अमृत महोत्सवी 75वा वाढदिवस संपूर्ण देशभरात साजरा करण्यात आला. त्या निमित्ताने संपूर्ण देशभर वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने आरोग्य शिबिरं असतील, रक्तदान शिबिरं असतील, कृषी प्रबोधन, कला, क्रीडा, सांस्कृतिक याविषयी विविध सामाजिक कार्यक्रम संपूर्ण देशभरात राबवण्यात आले. आणि त्याचंच औचित्य साधून आपल्या प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच या जिल्हा कार्यकारिणीचे सरचिटणीस यांच्या पुढाकारात आम्ही आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात विविध कार्यक्रम आजपर्यंत घेतलेले आहेत. आणि त्याचाच एक धागा पकडून एक नाविन्यपूर्ण आणि अनोखा असा कार्यक्रम या मतदारसंघात जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करून घेण्यात येत आहे. त्याचं स्वरूप साधारण असं असेल की स्पर्धेचे ठिकाण हे राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी हे ठिकाण असेल. आणि ते स्पर्धेची तारीख दिनांक 28 सप्टेंबर 2025 रविवार. त्यामध्ये वेगवेगळे गट केलेले आहेत. तो प्रथम गट जो आहे तो 1ली ते 5वीपर्यंत, आणि त्या स्पर्धेचं स्वरूप आहे रंगभरणी स्पर्धा. त्याच्यानंतर द्वितीय गट जो आहे तो इयत्ता 6वी ते 10वीपर्यंत आहे. आणि तृतीय गट जो आहे तो 11वी ते पुढे खुला गट. साधारणपणे स्पर्धेचे विषय असे आहेत की आत्मनिर्भर भारत, विकसित भारत आणि डिजिटल इंडिया हे तिन्ही विषय जे आहेत ते आदरणीय पंतप्रधानांच्या प्रेरणेतून मुद्दाम ह्या स्पर्धेसाठी घेतलेले आहेत. आणि साधारणपणे खूप अटी आणि शर्ती खूप क्लिष्ट न ठेवता सर्वसामान्य स्पर्धकांना त्या स्पर्धेमध्ये सहजासहजी सहभाग घेता यावा या दृष्टीने सामान्यरित्या नियम आणि अटी तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये साधारणपणे अटींचं स्वरूप असं आहे की चित्रकला स्पर्धेची वेळ ही 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत असणार. त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. दुसरी,
प्रत्येक स्पर्धकाला ड्रॉइंग पेपर आमच्या आयोजकांकडून फ्री ऑफ कॉस्ट देण्यात येईल. रंगाचे माध्यम म्हणजे रंग कोणता असेल तर त्याच्यामध्ये वॉटर कलर वापरू शकतो, पोस्टर कलर, ॲक्रेलिक कलर, क्रेयॉन कलर आदी जे प्रचलित आपण चित्रकला स्पर्धेसाठी वापरतो ते सगळे कलर परमिसिबल आहेत. त्याच्यानंतर चित्रासाठी लागणारे सर्व साहित्य हे म्हणजे पेपर सोडून जे साहित्य लागतं ते त्या स्पर्धकांनी आपल्यासोबत आणावायचे आहे. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम राहील. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी दिनांक 26 सप्टेंबर 2025 पर्यंत करावायची आहे. स्पर्धेत अंतिम वेळी बदल करायचे झाल्यास सर्व हक्क या आयोजकांकडे राहतील. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रथमच जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा आयोजित करत आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त स्पर्धकांनी तिथे भाग घ्यावा यासाठी एक आकर्षक बक्षिसं या आयोजकांमार्फत ठेवण्यात आलेली आहे. तर पहिला जो गट आहे 1ली ते 5वीपर्यंत रंगभरणी स्पर्धा, त्याच्यामध्ये प्रथम पारितोषिक हे 2000 रुपयाचं आहे, द्वितीय पारितोषिक हे 1500 रुपयाचं आहे, तृतीय पारितोषिक 1000 रुपयाचं आहे आणि उत्तेजनार्थ 2 बक्षिसं ठेवलेली आहेत 500 रुपयाची. त्याशिवाय द्वितीय गटामध्ये 6वी ते 10वीपर्यंत प्रथम बक्षीस हे 3000 रुपयाचं आहे, द्वितीय बक्षीस 2500 रुपयाचं आहे, तृतीय बक्षीस 2000 रुपयाचं आहे आणि उत्तेजनार्थ 2 बक्षिसं प्रत्येकी 1000 रुपयाप्रमाणे ठेवण्यात आली आहे. तृतीय गट इयत्ता 10वी ते खुला गट संपूर्णपणे, त्याच्यामध्ये प्रथम पारितोषिक 5000 रुपयाचं ठेवण्यात आलेलं आहे, द्वितीय पारितोषिक 4000 रुपयाचं, तृतीय पारितोषिक 3000 रुपयाचं आणि उत्तेजनार्थ 2 बक्षिसं ही 1500 रुपयाप्रमाणे ठेवण्यात आलेली आहे. त्याशिवाय जितके तिन्ही गटामध्ये स्पर्धक सहभागी होतील त्या सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र आयोजकांमार्फत देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी आम्ही सगळ्या शाळांकडे मग प्राथमिक असतील, माध्यमिक असतील आणि उच्च माध्यमिक असतील त्या सर्व प्रिन्सिपलकडे आम्ही पत्रव्यवहार करून त्यांना या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांना सहभाग घेण्याविषयी आम्ही आवाहन करणार आहोत. तर या स्पर्धेसाठी प्रामुख्याने खालील म्हणजे ही जी आमच्या कार्यकारिणीचे सदस्य आहेत हे जे आम्ही संयोजन केलं तर त्यांच्याकडे नाव नोंदवण्याचे आहेत. तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी कार्यालय आमचे जे इथे व्यवस्थापक आहेत दशरथ लक्ष्मण मांजरेकर आणि योगेश गावी, नंतर सावंतवाडी शहर मंडल अध्यक्ष सुधीर आडिवडेकर, आंबोली मंडल अध्यक्ष संतोष राऊळ, बांदा मंडल अध्यक्ष स्वागत नाटेकर, वेंगुर्ला मंडल अध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब, दोडामार्ग मंडल अध्यक्ष दीपक गवस, जिल्हा कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट परिमल नाईक, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रसाद अरविंदेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य उमेश पेडणेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य रवींद्र मडगावकर आणि शहर मंडल सरचिटणीस ॲडव्होकेट श्री संजीव शिरोडकर यांच्याकडे स्पर्धकांनी नावं नोंदवायची आहेत असं मी आयोजकांच्या वतीने आवाहन करतो. त्याचबरोबर जास्तीत जास्त स्पर्धकांनी ह्या स्पर्धेमध्ये अनोख्या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन ही स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी सहभाग घ्यावा अशी विनंती करतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह आणि खालच्या पातळीवरचं विधान केल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांचा सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं निषेध केला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात पडळकर यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं आहे. आमचा पत्ता कडवा आहे. या गोप्या पडळकरांचं करायचं काय? गोप्या पडळकरांचं करायचं काय? या गोप्या पडळकरांचं करायचं काय? या गोप्या पडळकरांचं करायचं काय? गोप्या पडळकरांचं करायचं काय?
राज्याचे माजी अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याविषयी भाजपचा आमदार गोपीचंद पडळकर याने ज्या अर्वाच्य भाषेत आणि ज्या खालच्या भाषेत नीच प्रकारची टीका केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गोपीचंद पडळकरच्या पुतळ्याला त्याच्या प्रतिमेला काळापासून जोडे मारा आंदोलन आज इकडे करण्यात आलंय। सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या महाराष्ट्राने SM जोशींपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत अनेक वेगवेगळ्या विचारांचे नेते बघितले, अनेक वेगवेगळ्या आचरणाचे नेते बघितले, प्रत्येक नेत्यांमध्ये सुसंस्कृतपणा कधी या महाराष्ट्राने आजपर्यंत सोडलेला नव्हता। परंतु ज्या वेळेपासून हे भाजपचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने अशी काही लोक आहेत जे या महाराष्ट्राचं राजकारण खराब करतायत आणि त्याच्यात गोपीचंद पडळकर हा अत्यंत अग्रभागी आहे आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद ही दुर्दैवाची गोष्ट आहे। 2 महिन्यापूर्वीच विधान भवनात सुद्धा मारामारी सारखा नीच प्रकार या गोपीचंद पडळकरने केलेला होता, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई ही केली गेली नव्हती। आणि म्हणून आदरणीय राजाराम बापू पाटलांसारखं जे व्यक्तिमत्व होतं ज्याने महाराष्ट्राला सहकार चळवळ काय असते ती दाखवली, अशा राजाराम बापू पाटलांविषयी घाणेरडे शब्द बोलण्याची हिंमत याच्याचमुळे झालेली आहे। भाजपच्या नेत्यांना मा झालेला आहे आणि आम्हाला आज इशारा द्यायचा आहे की हे जर थांबलं नाही तर त्याच नेत्यांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी दिलं जाईल। आज या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल यांच्या आईवरून जे चोर गोप्या पडळकरने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाच्या वतीने जमलेलो आहोत। जयंत पाटील गेले 50 वर्ष या राजकारणात आहेत, कधी कोणाला अपशब्द बोलले नाहीत। गोप्या पडळकर, तुझ्या जर एवढी हिंमत असेल तर तू कुठेही एकटा ये, बाजूला संरक्षण घेऊन येतोस ते सोडणी ये आणि कुठे म्हणशील तिथे चौकात येतो, तुला तुडवला बी नाही सोडणार नाही। तू जर परत बोललास तर तुला अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही सोडू देणार नाही गोप्या पडळकर। आणि ही बातमी या तुमच्या लोकांच्या मीडियाच्या माध्यमातून पत्राच्या माध्यमातून गोप्या पडळकरपर्यंत पोहोचवा। माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांना आमची विनंती आहे, असल्या लाच मारून हाकलून द्या पक्षातनं, नाही तर येणाऱ्या काळात अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल। कुठल्याही नेत्यावर अर्वाच्या भाषेत बोलणार आम्ही गप्प राहणार नाही, याला आम्ही तुडवल्याशिवाय सोडणार नाही। ही धमकी समजा नाही तर समज समजा। नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती सावंतवाडीतील नमिता सावंत यांनी समाजास महत्त्वाचा संदेश दिलाय। महिलांमध्ये देवीचं रूप पाहण्याचं आवाहन करत त्यांनी हातात फलक घेऊन जनजागृती केली आहे। स्त्रियांवर होणारे अत्याचार आणि अन्याय आजही समाजात सुरू आहेत। या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केलं जात असल्याबद्दल चिंता व्यक्त करत नमिता सावंत हिनं हा संदेश दिलाय। भावानो, उत्सव देवीचा आहे, सगळ्या महिलांमध्ये देवीच बघा, असा संदेश फलकावर लिहिला होता। नवरात्रीच्या काळात स्त्री शक्तीचा सन्मान केला जातो, पण रोजच्या आयुष्यात महिलांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं। याच पार्श्वभूमीवरती नमितानं देवीचं रूप धारण करून राज्य सरकारमधील लाडक्या भावांना आणि संपूर्ण समाजाला स्त्रियांचं रक्षण करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची विनंती केली आहे। सर्वत्र या उपक्रमाचं कौतुक होत आहे। आताच्या होणाऱ्या अत्याचारांवर आणि सगळ्या दृष्टिकोनातून मला हे जगाला सुचवावं असं वाटतं। हे अत्याचार जे आहेत ना ते लहान लहान मुलींवर होत आहेत आणि त्याला पाठिंबा कोणच देत नाहीये। सगळ्या गोष्टींना होणारा त्रास आम्हाला भोगावा लागतो स्त्रियांना, म्हणून हा त्यांना संदेश आहे। की भावाला एकच सांगेन की प्रत्येक मातेला म्हणजे स्त्रीला मातेसमान बघा, तिच्यावर वाईट दृष्टीने नका बघू, कारण जर स्त्री या जगात वाचली तरच पुढची आपली पिढी येईल, चालेल, सगळं चांगलं होईल। सावंतवाडीतील वेंगुर्ला स्थानकाची अवस्था खड्ड्यांमुळे बिकट झाली आहे। बस स्थानकाच्या आत जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरच भला मोठा खड्डा पडला आहे, त्यामुळे प्रवाशांना विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय। या खड्ड्यांमुळे बसमधील प्रवाशांना धक्के बसत असून अनेकांना इजा होण्याचा धोका निर्माण झालाय। ही गंभीर समस्या समोर आल्यानंतर संतप्त झालेले नागरिक रवी जाधव यांनी या परिस्थितीला एसटी महामंडळ जबाबदार असल्याचा आरोप केलाय। प्रवाशांना सेवा देता की त्यांना जखमी करता, असा संतप्त सवाल त्यांनी प्रशासनाला विचारलाय।
जाधव यांनी सांगितलं की नुकत्याच घडलेल्या एका घटनेत बसच्या मागील सीटवर बसलेल्या एका प्रवाशाला खड्ड्यामुळे मोठा धक्का बसलाय। याच मार्गावरून दररोज असंख्य शालेय विद्यार्थी, नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक प्रवास करतात। जर वेळीच या समस्येवरती लक्ष दिलं नाही तर भविष्यात मोठा अपघात होऊ शकतो, अशी भीती त्यांनी व्यक्त केली। या गंभीर समस्येकडे एसटी महामंडळाचं लक्ष वेधण्यासाठी रवी जाधव यांनी प्रशासनाला 2 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय। जर 2 दिवसात हा खड्डा बुजवला गेला नाही तर त्याच खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे। माणगाव तळीवाडी येथील 2 पारधी कुटुंबाचा जीवघेणा प्रवास आजही सुरू आहे। मुलांचं शिक्षण, आजारींच्या जीवाशी खेळ चाललाय, अशीच काहीशी परिस्थिती आहे। पाहूयात। कुडाळ तालुक्यातील माणगाव तळवाडी येथे पारधी समाजातील 2 कुटुंब गेली अनेक वर्ष अक्षरशः गुडघाभर चिखलातून वाट काढत जीवन जगत आहेत। या कुटुंबाची एकूण 2 घरं असून लहान मुलं रोज शाळेत कलो पाण्यातून जातात, तर आजारी माणसांना डॉक्टरकडे नेताना नातेवाईकांना जीवाची जोखीम पत्करून आटापिटा करावा लागतोय। नमस्कार, मी निधी पारधी, निधी नंदकिशोर पारधी आणि आमची ही चिखलाची वाड आहे। तेव्हा आम्हाला इकडे शाळेत जायला मुलांना खूप पंचायती होते। मी या मुलांना शाळेत उचलून घेऊन तिथे पडते सुद्धा वाटेल आणि त्यामुळे आमच्याच्या म्हणजे पावसामध्ये भरपूर एवढ्या गळ्यापर्यंत तिकडे मध्ये पाणी येतं, त्यामुळे मुलांना शाळेत जायला येत नाही, आजारी माणसांना डॉक्टरकडे पण जायला येत नाही, त्यामुळे सगळे आमचे वांदे। त्यामुळे आम्ही शाळेतल्या मुलांना सुद्धा घरी ठेवतो आणि त्यामुळे माझी पालकमंत्र्यांना ही विनंती आहे की त्यांनी आमच्या सगळ्या कुटुंबावर 2 घरांच्या कुटुंबावर बघून त्यांनी आम्हाला सहाय्य करावं, रिक्षा येईल असा रस्ता द्यावा। माझे नाव तन्वी नंदकिशोर पारधी, मी इयत्ता 7वी मध्ये शिकते। मी या वाटेने शाळेत जाते, तर मी तेव्हा मला म्हणजे त्या गुडघ्याच्या वरती चिखल जातो आणि पाऊस लागला की पाणी आलं की मी शाळेला सुट्टी घेते आणि आताच माझी आई इथे पडली, त्यामुळे मी शाळेत या वाटेने जाते आणि मी जेव्हा पाऊस आणि चिखल होतो तेव्हा पाणी येते तेव्हा मी शाळेला सुट्टी घेते। माझ्या लाडक्या पालकमंत्र्यांना ही विनंती आहे, आमच्या कुटुंबावर बघून तरी आम्हाला पायवाट द्यावी। माझ्या पंजाच्या कारखान्यापासून आमचा इथेच घर आहे, आम्ही शेतीवाडी आमची इथेच असतं, तेव्हा आम्हाला इथे जावं लागतं, तर आम्हाला पायवाट करून द्यायची विनंती करावी। भजन ही आपली संस्कृती आणि परंपरा आहे, ती जपून ठेवण्याचं काम कोकणनं नेहमीच केलं आहे। लहानांपासून थोरापर्यंत प्रत्येकजण ही कला जोपासत असल्यानं दिवसेंदिवस ती वृद्धिंगत होत असल्याचं प्रतिपादन भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी तुळस येथे केलं। भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय निमंत्रित भजन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते। पाहूयात। भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तुळस येथे राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा 2025चं भव्य आयोजन करण्यात आलं। या स्पर्धेचं उद्घाटन प्रभाकर सावंत यांच्या हस्ते व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलनानं झालं। या कार्यक्रमाला व्यासपीठावर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा प्रदेश युवा मोर्चाचे उपाध्यक्ष लखमराजे भोसले, महाराष्ट्र प्रदेश परिषद सदस्य गुरुनाथ उर्फ राजू राऊळ, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, तालुकाध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब, जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्षा वृंदा गौंडळकर, जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष हेमंत गावडे, जिल्हा निमंत्रित साईप्रसाद नाईक, महिला मोर्चा तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वांगणकर, तालुका महिला मोर्चा सरचिटणीस आकांक्षा परब, तुळस सरपंच रश्मी परब, उपसरपंच सचिन नाईक, रेडी सरपंच रामसिंग राणे, पेंडूर सरपंच संतोष गावडे, प्रसिद्ध उद्योजक सुधीर झाटिये, हितेश धुरी, प्रीतम सावंत, संकेत धुरी, भूषण आंगसेकर, समीर कुडाळकर, राहुल गावडे, देवस्थान मानकरी, बाळू राऊळ, बाबा राऊळ, पोलीस पाटील सागर सावंत, परीक्षक दीप्तेश मेस्त्री व मनीष तांबोसकर आदी उपस्थित होते। यावेळी तुळस माजी सरपंच शंकर घारे, तुळस माजी सरपंच विजय रेडकर, उद्योजक आनंद तांडेल, बुद्धाध्यक्ष पिंट्या राऊळ, बुद्धाध्यक्ष तेजस कुंभार, बुद्धाध्यक्ष प्रमोद गोळम आणि रामू परब, राजेश भणगे, बंड्या होडावडेकर, किशोर सावंत, सुनील परुळकर,
सुनील कोरगावकर, प्रसाद घारे, रत्नाकर शिरोडकर, नितीन कोचरेकर, रुपेश कोचरेकर, समीर तांबोसकर, आनंद माळकर, सुधीर भगत, नारायण कुंभार, शुभम शेटकर, लौकिक परब, राहुल सावंत, सिद्धेश परब, राजेश डोळसकर, स्वप्नील होडावडेकर, शेखर डोळसकर, पुरुषोत्तम परब, वेदांत तांडेल, राकेश तांडेल, नामू डोळसकर आदी कार्यकर्त्यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बादल चौधरी व अजय नाईक यांनी केलं, तर वैभव होडावडेकर यांनी सर्वांचे आभार मानून उद्घाटन समारंभाची सांगता केली. भजन स्पर्धेच्या पहिल्या दिवशी श्री कोटेश्वर प्रसादिक भजन मंडळ, हरकुळ बुद्रुक, कणकवली, बुवा सुजित परब, स्वरधारा भजन मंडळ, तांबोळी, सावंतवाडी, बुवा अमित तांबोळकर, श्री मोरेश्वर प्रसादिक भजन मंडळ, नेरूर, कुडाळ, बुवा भार्गवत गावडे, श्री दत्तकृपा प्रसादिक भजन मंडळ, वैभववाडी, बुवा विराज तांबे, श्री बाप्पादेव प्रसादिक भजन मंडळ, पेजारी, अलिबाग, रायगड, बुवा जयेंद्र पाटील यांची भजनं झाली. पहिल्या दिवशी या स्पर्धेला भजन रसिकांचाही तुफान प्रतिसाद मिळाला. आलेल्या स्पर्धकांसहित प्रेक्षकांनाही आयोजकांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या गावाला एक फार मोठी भजन संस्कृतीची परंपरा आहे. अनेक तरुण मंडळींनी हळूहळू या सगळ्या संस्कृतीला अधिक चांगल्या रूपामध्ये पुढे घेऊन जाण्याची भूमिका घेतली आणि या सगळ्याच्या माध्यमातून इथल्या स्पर्धकांना चांगल्या दर्जाचं भजन ऐकता यावं, भजनातल्या सगळ्या खाणाखुणा त्यांना समजाव्यात आणि स्पर्धेच्या माध्यमातून राज्यस्तरावरचे स्पर्धक ज्यावेळी इथे येतील त्यावेळी इथल्यासुद्धा भजनप्रेमींना, इथल्यासुद्धा स्पर्धकांना चांगल्या पद्धतीने भजन त्या पुढच्या काळामध्ये सादर करण्यासाठी एक चांगली ज्ञान मिळेल, मार्गदर्शन मिळेल. या सगळ्या आशयातनं, या सगळ्या भूमिकेतनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्या सहकार्याने, वैभव होडावडेकर आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी एक चांगली भूमिका घेतलेली आहे. खरं तर आदरणीय चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम होतो आहे आणि चव्हाण साहेबांनी नेहमीच या भूमीला, या सिंधुदुर्ग जिल्ह्याला राज्यस्तरावर एक वेगळी ओळख निर्माण करून दिलेली आहे. आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी विराजमान झाल्यानंतर आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिले असे व्यक्ती आहेत की जे सिंधुदुर्गाचा सुपुत्र आज भारतीय जनता पार्टीचा प्रदेश अध्यक्ष झाला आणि याच्याबद्दल खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे, सन्मान आणि आनंदही आहे. कोकणची भजनाची याची परंपरा आहे, दशावताराची परंपरा आहे. ह्या दोन्ही परंपरा कधी लोप होण्याच्या मार्गावर गेल्या नाहीत, तर उत्तरोत्तर त्या वृद्धिंगत गेल्या. म्हणजे आज किती वयाचा मुलगा असला, तो इकडे असला, मुंबईत असला, की लहान मुलं असली तरी दशावताराची त्यांना आवड आहे, भजनाची आवड आहे. हे कोकणचं हे वैशिष्ट्य आहे, जे आपलं हे आहे, परंपरा आहे, त्या सगळ्यात जपून ठेवण्याचं, टिकून ठेवण्याचं काम या कोकणच्या माणसाने नेहमीच केलेलं आहे. आणि त्यामुळे भजन या विषयाला कोकणामध्ये फार मोठा मान आहे किंवा त्या परंपरेला सुद्धा मान आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आपण सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री असतील, चव्हाणसाहेब असतील, यांच्या माध्यमातून सगळ्या या भजनासाठी एक भजन सदनाचं निर्मिती आपण कणकवलीला करत आहोत. म्हणजे या संगीत क्षेत्रामध्ये जितक्या काही गोष्टी आपल्याला करता येतील, त्यांच्या वारकरी मंडळ असेल आणि भजन मंडळी असतील, तर या सगळ्यांसाठी आपण कणकवलीमध्ये एक त्याचं प्रपोजल आहे, त्याचं नियोजन आहे.
आणि दुसऱ्या पद्धतीचं चव्हाण साहेबांच्या डोक्यामध्ये की कोकणात जितकी कलाकार मंडळी आहेत त्यांना ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे एखाद्या रील बनवणाऱ्याला जर आपल्याला काही त्याचं एडिटिंगची व्यवस्था हवी असेल तर ती एकाच ह्याच्याखाली हवी. एकांकिका करणाऱ्याला त्याची रिहर्सल करण्यासाठी, कोण संगीत करण्यासाठी वाद्यांची, अशा पद्धतीचा एक चांगला स्टुडिओ इकडे निर्माण करण्याचं एक प्रपोजल सुद्धा सध्या सुरू आहे. त्यामुळे कोकणमधल्या सगळ्या कलांचं जतन करणं याची जबाबदारी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्यांनी घेतलेली आहोत आणि आम्ही सगळेच सहकारी या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहोत. कृषी देसाई शिक्षण मंडळ संचालित सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या वतीनं गेली 4 वर्ष पर्यटन सप्ताहाचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी 26 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर या कालावधीमध्ये पर्यटन सप्ताह साजरा केला जाणार आहे. याबाबत संस्थेचे कार्याध्यक्ष साईनाथ चव्हाण काय म्हणाले पाहूयात. कृषी देसाई शिक्षण मंडळ संचालित सका पाटील सिंधुदुर्ग कला वाणिज्य आणि देशभक्त शंकरराव गवाणकर विज्ञान महाविद्यालय यांच्यातर्फे आणि त्यांच्या समवेत असलेल्या संस्था ज्या आहेत आपल्या गुणवत्ता हमी कक्ष, किल्ले पेरणोत्सव समिती, युवा टुरिझम क्लब आणि पर्यटन विकास व्यावसायिक महासंघ या सगळ्यांनी हा पर्यटन सप्ताह आयोजित केलेला आहे. आणि त्याचे जे कार्यक्रम आहेत 26 पासूनचे या सप्ताहाचे त्याची आपल्याकडे सगळी माहिती दिलेलीच आहे. आम्ही या ठिकाणी एक आवाहन करणार आहोत सगळ्यांना. हा जो जिल्हा आहे तो आपला पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्ह्यामध्ये मालवण हे पर्यटनाच्या दृष्टीने 1 नंबरला आहे. कारण या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ला आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. आणि हा जो सप्ताह त्याचा जो उद्देश आहे पर्यटन सप्ताह करण्याचा, प्रत्येक गोष्टीचा आपण काहीतरी उद्देश ठेवून कार्यक्रम करत असतो. तो उद्देश असा आहे की या जिल्ह्यामध्ये जो व्यवसाय चालू आहे मोठ्या प्रमाणात पर्यटन व्यवसाय आणि मालवणमध्ये तर तो बहरला आहे आणि म्हणून या पर्यटन सप्ताहाच्या निमित्ताने आपण अजून कसं पर्यटकांना काही सुखसोयी देता येईल, काही सुधारणा करता येईल आणि पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतील, रोजगार उपलब्ध होईल, अशा काही बऱ्याचशा गोष्टी या निमित्ताने करायच्या आहेत. आणि सगळेजण मिळून आम्ही हा जो पर्यटन सप्ताह साजरा करत आहोत त्याला सगळ्यांनी आपण स्वतः पत्रकारांसहित सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ह्याची जी प्रसिद्धी आहे ती सगळीकडे गेली पाहिजे आणि ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव सगळीकडे झालं पाहिजे आणि मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी आले पाहिजेत. या ठिकाणी जे आपण हा जो उद्देश ठेवलेला आहे की विद्यार्थी आणि समाजामध्ये सुद्धा जबाबदार पर्यटन व्यवसायाविषयी जागृती निर्माण झाली की हा जो व्यवसाय आहे पर्यटनाचा त्याची जागृती त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे आणि अधिकाधिक संवाद वाढीस लागावा या उद्देशाने जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधून हा सप्ताह साजरा करत आहोत. यापूर्वी 21-22 पासून या ठिकाणी कॉलेजतर्फे आपण तो सप्ताह साजरा करतच आहोत आणि यावर्षी जरा वेगळ्या पद्धतीने सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही हा मोठ्या प्रमाणात करत आहोत. तरी मी सगळ्यांना आवाहन करेन, सगळ्या जनतेला, पर्यटकांना, आपणा सर्वांना की आपण याला प्रतिसाद द्यावा, मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवावी आणि आमचा जो उद्देश आहे पर्यटन वाढीचा तो साध्य करण्यात आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गातील सर्व हत्ती वनतारात पाठवणार, दीपक केसरकर यांची माहिती. बँक ऑफ इंडियाचं ATM फोडण्याचा प्रयत्न, आरोपींच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. आणि गोपीचंद पडळकरांविरुद्ध जिल्ह्यात राष्ट्रवादी आक्रमक. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.